धन्वंतरी मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। उपलब्ध सुविधा, मेडिसिन विभाग 15 बेड्स से सुसज्ज आईसीयू, ईसीजी, 2D इको, पीएफटी, अस्थिरोग विभाग, एक्सीडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशलिटी विभाग, प्लास्टिक सर्जरी, कैंसर सर्जरी, न्यूरो सर्जरी, पेडियाट्रिक सर्जरी, सर्जरी विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया। धन्वंतरी मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, ताजने मळा, नवीन नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर। फोन नंबर 024252275474, तसेच 2275775। मोबाईल नंबर 74997168664। सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना, शॅम्प्रो, राजहंस कंपनी, दूध संघ, अमृतवाहिनी बँक, शेतकी संघ, जिल्हा बँक आदी विविध सहकारी संस्थांचे लक्ष्मीपूजन संपन्न झालंय। दीपावली हे आनंद आणि प्रकाशाचं पर्व आहे असं प्रतिपादन यावेळी माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलंय। प्रत्येकाच्या वैयक्तिक जीवनामध्ये अनेक अडीअडचणी आणि संघर्ष असतो, याला आपण सातत्यानं सामोरं जातो त्याला जीवन म्हणतो। मात्र दररोजच्या संघर्षमय जीवनामधनं वेगळा असणारा दिवाळीचा कालखंड आहे, तो सर्वत्र मोठ्या आनंदात साजरा होतोय। दीपावली हे आनंदाचं आणि प्रकाशाचं पर्व आहे असं प्रतिपादन काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलंय। सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकार साखर कारखाना, शॅम्प्रो, राजहंस, दूध संघ, तसेच अमृतवाहिनी बँक, शेतकी संघ, जिल्हा बँक या विविध सहकारी संस्थांचे लक्ष्मीपूजन झालं त्यावेळी ते बोलत होते। याप्रसंगी जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट माधवराव कानवडे, तसेच सौ दुर्गाताई तांबे, रणजितसिंह देशमुख, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात, डॉक्टर हसमुख जैन, संपतराव डोंगरे, गणपतराव सांगळे, अमित पंडित, संतोष हसे, राजेंद्र चकोर, तसेच सुनील कडलक, हौशीराम सोनोने, रामहरी कातोरे, राजेंद्र गुंजाळ, सुभाष सांगळे, संचालक चंद्रकांत कडलक, रमेश गुंजाळ, रोहिदास पवार, मिनिनाथ वरपे, तसेच संपतराव गोडगे, भाऊसाहेब शिंदे, तुषार दिगे, दादासाहेब कुटे, विनोद हसे, अनिल काळे, मानिक यादव, रामदास पाटील वाघ, संभाजी वाघचौरे, कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर, किरण कानोडे आदी या ठिकाणी उपस्थित होते। यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक डेप्युटी चीफ अकाउंटंट अमोल दिघे यांनी केलंय, तर संदीप दिघे यांनी आभार मानलेत। यावेळी शरद देशमुख, कैलास वरपे, किशोर पुजारी, बादशाह सोनवणे आदींसह विविध अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते। याप्रसंगी विनोद राऊत आणि सौ स्वप्नाली राऊत, तसेच प्रकाश पारखे, निलेश गायकवाड यांचा भक्तिमय गीतांचा कार्यक्रम संपन्न झालाय। दीपावलीच्या लक्ष्मीपूजनाच्या निमित्तानं आयोजित पूजेच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन म्हणजे माधवराव कानोडे, आपल्या कारखान्याचे चेअरमन बाबा हो म्हणजे लक्ष्मीरावजी कुटे, बंधू आणि बहीण, आज आपण दीपावली या वर्षाची साजरी करतो आहोत आणि त्यानिमित्तानं दरवर्षीप्रमाणे लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम आपण संपन्न करतो। पूर्वी पद्धत आपली अशी होती की आपण 4 वाजता हा कार्यक्रम 3:30-4 असायचा, 3 वाजता असायचा, थोडा बदल केला कारण सगळ्यांना घरी जाण्याची ओढ, तो बऱ्याच वर्ष चांगलं चालत होतं, ते लक्की होते, त्यामुळं लक्की गेली आणि स्वरूप बदललं। आणि आपण सकाळीच्या सुरुवातच दीपावलीच्या आता तुमच्या या पूजेनं सर्वांची होत असते, अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये, आनंदाच्या वातावरणामध्ये आपण ही दीपावलीची पूजा संपन्न करतो, दीपावलीचा सण साजरा करत असतो। आयुष्यामध्ये एक वर्षामध्ये एक आनंदाचं पर्व दीपावलीचा सण असतो। शेवटी जीवनामध्ये तर अडचणी, संघर्ष, समस्या या प्रत्येकाकरता असतात, म्हणजे देशासाठी असतात, तसे आपल्या इंडिव्हिज्युअल जे व्यक्तिगत जीवन आहे त्याच्यामध्ये सुद्धा असतातच आणि त्यालाच मानवी जीवन असं आपण म्हणत असतो। तर यामध्ये सुद्धा काही कालखंड जो दीपावलीसारखा आहे
तो आनंदातच आपण घातला पाहिजे या मताचा मी. त्यावेळेस थोड्या समस्या या दूर ठेवून आपण एक आनंद निर्माण करण्याचं काम आपल्या जीवनात, कुटुंबात आणि समाजात आनंद निर्माण करण्याचं काम केलं पाहिजे. प्रकाशाचा सण आहे, दीपोत्सव आपण केला जातो आणि त्याच्यात संत ज्ञानेश्वराच्या ओव्यांमध्ये आणि संत ज्ञानेश्वरमध्ये सुद्धा दिवाळीचा सण आठवतो. तो प्रकाशाचं त्यांनी महत्व सांगितलं, दीपाचं महत्व सांगितलं. तरी एक मोठी परंपरा ही शेकडो वर्षाची आपली चाललेली आहे आणि ती एक सुंदर परंपरा पुढे नेण्याचं काम आपण सर्वजण या निमित्तानं करत असतो. आपला दीपाळीचा सण म्हटला की ते खरं आहे की राऊत सर तुमची सगळी टीम सुंदर वातावरण निर्माण करायला खूप कारणीभूत असतो. दीपाळी मला आवडते एक गाण्यांमुळे खरं सांगतो, ज्यादा आवडते परवा पहाट गाणी, काल एक तुमचं इथलं एक वातावरणाची एक निर्मिती खूप सुंदर पद्धतीनं त्या निमित्तानं होत असते आणि एक बदलतो माणूस अंतकरणापासून बदलतो, म्हणजे त्याच्यातला फरक होत असतो, मानसिकताच बदलून जाते. म्हणून या सणाचं महत्व तर अनन्य साधारण अशा प्रकारचं आहे. खरं समस्या प्रश्न अनेक असतात आणि आपण पाहतो की त्याचं स्वरूप हे बदलत असतं. मागील दिवाळी आपली वेगळी होती, या वर्षाची थोडी वेगळी आहे, परंतु असं म्हटलं पाहिजे की चला ती दिवाळी साजरी केली ही साजरी करू, काय वेगळं नाही. काही प्रश्न झाले असतील, बदल काही आले असतील, ते आपण सामोरं गेलं पाहिजे, आनंदाने गेलं पाहिजे, हे काय आपल्याला विसरून चालणार नाही. आणि म्हणून साखर कारखान्याच्या यामध्ये सुद्धा आपण पाहतो आहोत की मागील वर्षी सीझन खूप मोठा होता. इतकं मोठं रेकॉर्ड आपण केलं का 15,53,000 आपण गळी चांगल्या पद्धतीने झालं, वीज निर्मिती झाली, अल्कोहोल निर्मिती सगळ्या याच्यातून आपण चांगलं झालं आणि आपण योग्य बाजार देण्यामध्ये सुद्धा यशस्वी त्यामध्ये हे आहे. परंतु प्रश्न तिथं संपत नसतो, प्रश्न नवा लगेच तयार होत असतो. या वर्षी आता पुन्हा क्रशिंग आपण जरी सुरू केला, साखर कारखाना मुळीचा कार्यक्रम झाला, परंतु शेवटी क्रशिंग सुरू करण्यामध्ये पावसाळा यावेळेस आपण पाहतोय की थांबायलाच तयार नाही अशी अवस्था आहे. म्हणजे संगमनेर तालुक्यामध्ये एवढा पाऊस क्वचितच कधी पूर्वी झाले असतील, इतकं झालं. अजूनच तळेगावचं पठार मोकळे तुम्ही म्हणतात असं, तेवढा पुरतं गाव पुरतं, बाकी तिकडे बऱ्यापैकी पाऊस झालाय. पिंपळं कधी भरत नाही, ते भरलेलं आहे, तलाव भरले, पाणी भरपूर झालेलं आहे आणि पाणी वाहूनच खूप गेलेलं आहे. म्हणून एक प्रश्न, म्हणजे जरी पाऊस असला आता थोडी दिवस झालं, तरी पुढचं वर्ष आपलं पावसात पाण्याकरता चांगलं जाणार, समाधानकारक जाणार ही गोष्ट आहे. ऊसाची लागवड वाढू शकते, वाढणारच त्यामुळं आहे. परंतु या वर्षा क्रशिंगला उशीर होतोय, हे प्रश्न तुमच्याकरता हे सगळे प्रश्न आहे आणि ते सोडवत आपल्याला चालायचे. अकाउंट विभाग आपला खूप महत्वाचं काम करत असतो आणि त्यांचा हा दिवस त्यांचा आपण ठरवतो. म्हणजे आज घुगरकर बोलले नाही, आम्हाला बोलायला दिले, तुमचा आजचा दिवस तुमचा, आणि त्या पद्धतीनं त्यांनी मांडणी ही केलेली आहे. आता अनेक विषय आहेत. आता खरं हे खरं आहे की मला असं वाटलं होतं की आता थोडस मंत्रिपदाचा भार कमी झाल्यामुळे वेळ देता येईल. आता भारत जोडो चालू आहे आमची आणि भारत जोडोला जबाबदारी जी आहे ती आता महाराष्ट्रातून त्यांनी जबाबदारी माझ्यावर टाकण्यात आली. 14 दिवसाचा मुक्काम, 14 दिवसाच्या रात्रीचा मुक्काम सगळ्यांचा, दुपारचा परत तितकीच तयारी असते कारण 15 किलोमीटर चालून आलेले असतात आणि त्यांना परत काही शेकडो हजारांना झोपायची असतात, दुपारी करावं लागते 2-3 तास करायला. कारण ता एक छोटी मस्त एक माहिती की प्रचंड संख्या माणसं सामील होत असते आणि दिसत आहे. म्हणजे जो विषय आला त्या विषयामध्ये पुढे जात काम करत राहणं हे महत्वाचं असतं आणि त्या पद्धतीनं काही विषय सुद्धा माझ्या पुढे आहे, काही राज्य पातळीचे, काही देश पातळीचे सुद्धा. अनेक कारणानं काँग्रेस म्हणून काम करावं लागतं, राज्य पातळीचे सुद्धा जबाबदाऱ्या येत असतात, त्या पारावं लागतात. आपलं सुद्धा मतदारसंघ आहे, तालुका आहे, जिल्हा आहे, हे सगळे प्रश्न तर आपल्या याच्यापर्यंत येत असतात.
परंतु परमेश्वराचे आशीर्वाद आपल्यावर आहेत आणि आपण यशस्वी रीतीनंच ही सगळी वाटचाल चाललेली आपली असते. या वर्षी आता काम आपण सुरू केलंय ऑफिसचं आणि आपण बाजार चांगले गेले, परंतु आतापर्यंत ऑफिसचं बांधकामाच्या फक्त आपण मागे राहिले. असं असं ऑफिस पण त्या कारखान्यात दिसणार नाही. इकडं या फरकी देऊ न देऊ ऑफिस भारी असं बरेच ठिकाणी दिसतं. आपण पहिलं शेतकऱ्याकडची काळजी घेतली, आपल्या कामगारांची कर्मचाऱ्यांची काळजी घेतली, त्यांना समाधानकारक त्यांचं समाधान केलेलं आहे आणि त्यानंतर ऑफिसचं काम आपण सुरू करतो आहोत. हे आहे वर्षभरामध्ये पूर्ण झालं तर आपल्याला तिकडे पुढची दीपावली करता येईल. एक वर्ष पुरेस असतं या कामाकरता, तशी काही अडचणी असं तर आपण प्रयत्न तसाही करूया. पुढच्या काळातही शेवटी अर्थव्यवस्था ही सगळ्यात महत्वाची गोष्ट असते आणि शेवटी पैसा ही गोष्ट अशी आहे की ज्याच्यातूनच सगळं देश चालतो. जसं आपलं कुटुंब चालतं तसंच राज्य चालतं, देश चालतो. आणि म्हणूनच महत्व या गोष्टीला सुद्धा आपल्या धर्मामध्ये सुद्धा लक्ष्मीच्या रूपानं महत्व दिलेलं आहे आणि तिचं पूजन झालं पाहिजे, तिची आरती झाली पाहिजे, तिला तिचं सुद्धा गुणगान करून तिला तू प्रसन्न राह आमच्या सगळ्यांवर असं म्हणणं एक अत्यंत सुंदर संस्कृतीचं ते लक्षण आहे. आणि म्हणूनच पुढच्या काळामध्ये सगळी सर्व अर्थव्यवस्था आपले कौटुंबिक असेल ना देशाच्या पर्यंत, कारखान्याची असेल देशाची असेल, ही चांगली व्हावी याकरता मी सुद्धा प्रार्थना या निमित्तानं करतो. आपल्याला सर्वांना दीपावळीच्या खूप शुभेच्छा इथे देतो आणि माझी हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे आणि अत्यंत प्रकाशाचा म्हणजे अंधकाराकडून प्रकाशाकडून येणारा हा दीपावली हा सण आणि ह्या दीपावलीच्या सणाच्या निमित्ताने लक्ष्मी पूजनासाठी आमचे सर्वांचे नेते, राज्याचे माजी महसूल मंत्री आणि आमच्या तालुक्याचे भाग्य विद्याते आमदार बाळासाहेब चौरसाहेब यांच्या हस्ते आज शामप्रो या संस्थेमध्ये म्हणजे अमृत उद्योग समूहातील एक छोटीशी संस्था शामप्रो या संस्थेमध्ये लक्ष्मीपूजन संपन्न झालेले. या कार्यक्रमासाठी माननीय माधवराव कानोडे साहेब, माननीय बाबा ओळ साहेब, आदरणीय दुर्गाताई तांबे, त्याचप्रमाणे डॉक्टर हसमुखजी जैन, जयश्रीताई थोरात आणि अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेत. सर्वांचे या निमित्ताने मी आभार मानतो. आपण पाहतोय की यावर्षी भरपूर पाऊस आहे, शेतकरी वर्गामध्ये आनंद आहे. शामप्रो ही कंपनी स्वर्गीय सहकर्मश्री दादांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झाली आणि ही कंपनी सुरू करत असताना शेतकऱ्यांना वाजवी दरामध्ये माल मिळावा यासाठी स्वर्गीय दादांनी कंपनी सुरू केली. खरं म्हणजे आमदार बाळासाहेब थोरसाहेब यांच्या नेतृत्वाखाली मी चेअरमन म्हणून काम करतोय, आमचे सर्व संचालक या ठिकाणी एक जीवाने काम करताय. काम करत असताना या शामप्रोची वाटचाल ही आता प्रगतीकडे निश्चित आहे. नवीन इमारतीमध्ये या ठिकाणी स्थलांतर शामप्रोचं झालेले आहे. मी सर्व शेतकऱ्यांना सर्व ग्राहकांना या निमित्ताने दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा या निमित्ताने देतो आणि एक विनंती या निमित्ताने करतो की वाजवी दरामध्ये या ठिकाणी सर्व प्रकारचा माल आहे. उदाहरणार्थ सिमेंट, स्टील, सर्व प्रकारचे खतं, बिबियाणं, औषधं किंवा पीयूसी पाईप्स वगैरे सर्व प्रकारचं मटेरियल इमारतीसाठी लागणारं किंवा शेतीसाठी लागणारं उपयोगी वस्तू या शामप्रो मध्ये आहेत. मी ग्राहकांना या निमित्ताने विनंती करेल की परत एकदा मोठ्या विश्वासानं शामप्रो उभे राहते. आपण ह्या विश्वासाला पात्र होण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करत आहोत. आपण सर्व ग्राहकांना या निमित्ताने दीपावलीच्या निमित्ताने शुभेच्छा देत असताना ग्राहकांना विनंती करेन की या शामप्रो मध्ये एकदा या, अवश्य या शामप्रोला भेट द्या, इथून काही माल खरेदी करा अशी मी या निमित्ताने विनंती करतो. आणि सर्व ग्राहकांना आणि सर्व नागरिकांना, शेतकऱ्यांना आणि त्याप्रमाणे आपल्या सर्व तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना या निमित्ताने मी दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.